चला आज मुळार परताक शिकवया. सयभोवती वाढता हा काळोख आपलो आतलो उजेड जागोक शिकवया. माणसां रुचतीत फसयतीत अबोल होतीत निसर्गाशी संवाद साधूक शिकवया. सगळे सोडून जातीत म्हणून तर मातीशी निसर्गाशी नाता घट्ट करूक शिकवया. उडाचा तर असाच उंच उंच, पण त्याआधी मातयेत पाय घट रुतोवक शिकवया. तोडताना दिसता जो तो नाता संस्कृतीशी, तेव्हाच आपला कूळ आणि मूळ जपाक शिकवया. विश्वास तुटता हा माणसाचो माणसावरचोच, देवावरती अगाध श्रद्धा ठेवूक शिकवया. कधीतरी थांबताला विकासाचं जीवन आणि म्हणूनच शाश्वत जीवनाचे धडे गिरवूक आतापासूनच शिकवया. पूर्वजांनी निसर्गाचो अभ्यास करून, माणसांचो अभ्यास करून बनवलेले रीतीभाती रूढी परंपरा निभोवक जपाक शिकवया. जमनीचे गगनाक टेकलेत भाव, परतेकाक सुटली हाव, ओसाड उजाड होता हा रान, तेतूतच आपलो हिरवो बागायतीचो तुकडो राखाक जपाक शिकवया.